पकडते तू पण हे कर त्याला बघा त्याला मस्त कोंबड्या हात नका पोल्ट्री हात अरे बापरे हे खूप मोठं हे आहे पेट हे बकरी बघतं ना गोड बघ तिकडून लावू शकतो ही अशी करतो किती क्यूट आहे मी हात लावणार पहिला इकडून बघा इकडून बघा हे आमचं पेट हा नको तोंडावर नाही जायचं तोंडाला हे ते डोक्याला ते शिंग फुटतात की काय त्याच्या वरती बघा काय झालंय खाली आहे ना त्याला मध्ये येतं वर ते आणून होते तुला कपडे अगं थांबदार एक मिनिट ए बे असं की बॅग आहे ना छोटी वाली की तिकडेच गेली ती मोठी आहे थोडीशी असं खेळता येतं नाही तुला डेंजर आहे असं डेंजर आहे त्यांना उडायचं आहे ना बाबा ब्लॅक वाले खूप आहे ह्याच्या मध्ये त्यांना आली नसली दुसरी होती काय डॅडी तुमको बोल येतच ना ब्लॅक वाले तो न बघतो काय आहे त्याच्यात हे मला हे खूप आवडलं पण येत नाही गाजर आणलं असतं ना विषय अलाव नाही पण नाही गावठी आहे शेतातला ते मी माऊसला बघायला ते बच्चे येत होते आणि सांगतात दीदी मुझे वो निकाल कर दो ना मी खुदच डरते त्यांचे से आणि ते सांगतात की निकाल करतो अनुष्का आणि अजून लग्न लावता एकदम प्रेमाने करायचं किती देख रहा अशी हल्ली ना अशी क्या कर रहे हो कितना क्यूट है कितना क्यूट है कितना क्यूट है
ते रॅबिट वर आम गेलो ना तिकडे खायला काय मिळतं काय गेलो आमचे झाड खाते झाड खाल्लं रे तरी भूक लागली ग दिवसभर त्यांना चरायला लागतं एकदम चुकीचा कॉन्सेप्ट आहे आपल्या ह्याच्या देखाव्यासाठी हाल होतात ना विषय काय रे विषय खायला पाहिजे तिला काय खाऊ शकतो पण हे खात होते आता आमच्याकडे काय इकडे मोठे मोठे ना बाबा बाबा जंगल खूप पाणी वर चालायचं मतलब ते खातात स्वतः नॉनव्हेज नाही ओमनी बघा बाजूला देतील नजर देईलच दिसेल तर दिसेल त्याचा चेहरा मला बघायचा तर आपला आवाज काही जास्त अच्छा हो काश इकडे आला असता थोडं जवळून पाहायला मिळतं हो बापरे टायगर टायगरला पॅरल चालतोय आपण विषयी टायगर बाबाला पॅरल चालतोय काय सुंदर आहे पुढे इधर हाथ लगाओ तुमको टच करेगा वो आ गया देखो कितना बढ़िया है लिया ना देखो उसकी आईज भी वाइट है बाकी आओ बहुत चल रहा है यार तो हीच बस आहे ती घेऊन जाते मागे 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 मी मागे बस तू नको ऊन लागेल अभिषेक काय अरे मला फोटोच मस्त आहे अरे